मजेदार रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राइब करा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवण्यास विसरू नका. कांदा, सांबार, टमाटर, ओल्या कांद्याची पात, मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण, आलू, 1 वाटी रवा. आधी आपण डोशासाठी मसाला तयार करू. कढईत तेल टाकून तेल गरम झाल्यावर जिरं टाका, कांदा टाका, नंतर परतून घ्या. जिरा लसूण मिरचीचा करून ठेवला ह्याचा आपण त्याच्यात टाकू. हे सगळं परतल्यावर थोडी हळद टाका. नंतर टमाटर टाकून ते मऊ होईपर्यंत परतून घ्या. आता आपले टमाटर मऊ झाले, त्याच्यात चवीनुसार मीठ टाका. तीन मध्यम आकाराचे आलू उकडून ते कुस्करून घेऊ. मॅश केलेले आलू आता फोडणीमध्ये टाकून परतून घेऊ. नंतर आपण त्याच्यात कांद्याची पात टाकू. नंतर सांबार टाकून परतून घ्या. हा आपला आलूचा मसाला तयार झाला आहे. एक वाटी रवा घेऊन त्यात चवीपुरतं मीठ टाका. त्याच्यात 1 ग्लास पाणी टाकून ढवळून घ्या आणि मिश्रण पातळ होईपर्यंत पुन्हा पाणी टाका. डोसा बरोबर बनत नसेल तर त्याच्यात 1 छोटा चम्मच तांदळाचं पीठ मिसळून डोसे तयार करू शकता. तवा हा चांगला गरम होऊ द्या, मग त्याला तेल लावा.
वाटी मिश्रण घेऊन तव्यावर पसरवणे. गॅस मध्यम आचेवर करून 3 मिनिटं शिजू द्या. डोशाचा काटाला थोडं तेल सोडा आणि 2 मिनिटं पुन्हा शिजवून घ्या. डोश्याच्या कडा उकड व्हायला लागल्या तेव्हा आपला डोसा झाला समजायचा आणि मग काढून घ्यायचा. आता हा बघा आपला डोसा कसा सहजरित्या निघून राहिला. अशा प्रकारे आपण बाकीचे पण डोसे बनवून घेऊ. हा डोसा हिरवा दिसत आहे कारण त्याच्यात मी हिरव्या मिरचीचा, लसूण, जिरं याचा ठेचा मिसळून केलेला आहे. आता हे आपले डोसे तयार झाले आहे. तर पाहू शकता तुम्ही हा डोसा किती कुरकुरीत झाला आहे. तर नक्की करून पहा रव्याचा कुरकुरीत डोसा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला.